2.5 रिश्टर स्केल भूकंपाची नोंद करण्यात आली आहे। नागपूर जिल्ह्यातल्या पारशिवनी या ठिकाणी शुक्रवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास भूगर्भामध्ये भूकंपाच्या धक्क्याची नोंद झाली आहे। सौम्य स्वरूपाचा हा भूकंपाचा धक्का असल्यामुळे कुठलंही नुकसान झालेलं नाहीये। मात्र सध्या या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे। नागपूरमधल्या पारशिवनी या भागामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलेला आहे, तर 2.5 रिश्टर स्केल भूकंपाची नोंद यामध्ये करण्यात आली आहे। दरम्यान नागपूर जिल्ह्यातल्या पारशिवनीमध्ये शुक्रवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास भूकंपाच्या धक्क्याची नोंद झाली आहे।